शिवसेनेच्या बंडखोर आमदारांक तांच्या बंडखोरीचे मोल फारीक करचे पडटले अशें महाविकास आघाडी सरकार घडोवपी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हांणी म्हटलां। आमदारांच्या बंडखोरी खातीर महाविकास आघाडीच्या सरकाराक कसलोच धोको ना। हे सरकार उद्धव ठाकरेच्या फुडारपणा खाला विधानसभेत बहुमत सिद्ध करतले असो दावो शरद पवार हांणी केला। सध्या राज्य भायर आशिल्ले शिवसेनेचे बंडखोर आमदार जेन्ना मुंबय परत येतले तेन्ना हे सगळे स्पष्ट जातले असो विश्वास पवार हांणी व्यक्त केला। हे विधानसभेचे सभासद महाराष्ट्राच्या बाहेर गेले ते इथं आल्याच्या नंतर माझी खात्री आहे की ते ज्या पद्धतीनं त्याला नेलं गेलं त्याची वस्तुस्थिती हे लोकांना सांगतील आणि इथं आल्याच्या नंतर आपण अजूनही शिवसेनेच्या बरोबरच हे स्पष्ट करतील आणि बहुमत कोणाचं आहे हे सिद्ध होईल। सरकार माइनॉरिटी में है या नहीं ये एस्टेब्लिश करने का रास्ता विधानसभा है। विधानसभा में जब फ्लोर टेस्ट हो जाएगी तो पता लगेगा कि ये सरकार मेजॉरिटी में है। पण अशी स्थिती याच्या पूर्वीने महाराष्ट्रात अनेकदा बघितली आहे आणि त्याच्यातून माझं असेसमेंट असते की या परिस्थितीतून मात करून हे सरकार बहुमत सिद्ध करेल आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचं सरकार चालू आहे हे संबंध देशाला कळेल। असं त्यांना इथं यावं लागेल, इथे गव्हर्नरच्या पुढे यावं लागेल, तर विधानसभेत यावं लागेल। तर विधानसभेच्या प्रांगणात आल्याच्या नंतर मला माहिती नाही की आसाम आणि गुजरातमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते इथे येऊन त्यांना मार्गदर्शन करू शकतात आणि त्यांनी जो निकाल घेतलेला आहे तो निकाल अँटी डिफेक्शन कायद्याच्या विरुद्ध आहे आणि त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील आणि त्याशिवाय त्यांच्या मतदारसंघात सुद्धा त्याची प्रतिक्रिया येईल